नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। तर आज मी आपल्याला अगदी कमी वेळेत बनवता येतील असे झटपट मालपोहे कसे बनवायचे ते दाखवणार आहे, जे पौष्टिक सुद्धा आहेत। तर त्यासाठी इथे मी एक बाउल घेतलेला आहे। त्या बाउलमध्ये मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। पीठ जे आहे ते मी चाळून घेतले। पीठ घेतल्यानंतर इथे मी गूळ जे आहे ते बारीक कापून घेतलेला आहे। आपल्याला जसं गोड पाहिजे त्याप्रमाणे गूळ घ्यायचा आहे। साखर वापरली तरी सुद्धा चालेल, पण गूळ वापरलं तर मालपोहे खूपच टेस्टी लागतात। आणि आपल्याला थोडं पाणी घालून त्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे। पाणी जे आहे ते आपल्याला थोडं वापरायचं आहे आधी। आणि गूळ जो आहे तो आपल्याला पिठामध्ये चांगला मिक्स करायचा आहे। तर हे बघा, इथे एवढं पातळ आपल्याला बॅटर पाहिजे, एकदम पातळही नाही एकदम घट्टही नाही आहे, मीडियम आहे। आणि ते मी बॅटर तयार करून घेतलं आहे। त्यानंतर इथे तवा तापत ठेवला आहे। तवा तापल्यानंतर त्याच्यावरती तूप पसरवून घेतले आणि मालपोहे बनवताना तूप वापरायचं, त्याने खूप छान अशी टेस्ट येते। आणि आपला मालपोहा जो आहे तो असा व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे चमच्याने। आपल्याला जसे छोटे मोठे पाहिजेत तसे बनवायचे आहेत। आणि हे आपल्याला मालपोहे आहेत ते मीडियम गॅसवरती शेकवायचे आहेत, म्हणजे चांगले शेकले जातात सर्व बाजूनी। गॅस फास्ट वगैरे केला तर ते करपले जातात। आणि त्यांना दोन्ही बाजूंनी चांगलं खरपूस शेकवून घ्यायचं आहे। हे मालपोहे आपण मुलांना भूक लागली असेल किंवा आपल्याला नाश्ता वगैरे कधी बनवायचा असेल अशा वेळी बनवू शकतो। पटकन होतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही। आणि मुलांना टिफिनमध्ये सुद्धा हे देऊ शकतो आपण, मुलंसुद्धा आवडीने खातात। तर हा बघा, हा मालपोहा मी शेकवून घेतलेला आहे। अशाच प्रकारे मी दुसरासुद्धा मालपोहा घालून घेते। असेच छोटे छोटे मालपोहे आपल्याला घालून घ्यायचे आहेत। जास्त वेळसुद्धा लागत नाही, पटापट होतात। आणि मुलं पुन्हा घरातले सुद्धा सगळे आवडीने खातात, असेच बनतात। आणि चवीला सुद्धा आपण जसे मालपोहे बाहेरून आणतो तसेच लागतात। तर आता मी दुसरासुद्धा मालपोहा शेकवून घेतलेला आहे। अशा प्रकारे मी सगळे मालपोहे बनवून घेतलेले आहेत। तर हे बघा, गरम गरम खूपच छान लागतात हे खायला। तर बघा, इथे मालपोहे आपले तयार आहेत। आणि तुम्ही नक्की ही रेसिपी बनवून बघा, खूप छान लागते। आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा। बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे येणारे जे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला मिळतील। आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद।